चला आता आपला कितवा डे आहे हा. आज आम्ही अंधेरीला थांबलो होतो बघा. रात्री चेक इन केलं. किती वाजता चेक इन केलं आपण? ऑलमोस्ट 8:30लाच ना. 8:30 बघा. आमचं रात्री चेक इन होतोय, सकाळी चेकआउट. आणि एडिटिंग करायला कधी कधी वेळ मिळत नाही, म्हणून तुम्हाला समजत असेल की मध्ये मध्ये गॅप होतात. मग इथून मग CST साईडला सर्व एक्सप्लोर करता येईल किंवा काय वेगळं असेल तर बघता येईल. तुम्ही पण आम्हाला सजेशन देऊ शकता खाली कमेंट बॉक्समध्ये की काय वेगळं असेल किंवा तुम्हाला काय बघायचं असेल तर आम्हाला सांगा. तुमच्या सजेशनने आम्ही पण फिरू. ओके. तर मम्मी आहे वॉशरूममध्ये. आता आंघोळ करून झालं की रेडी झालो की आम्ही चेकआउट करणार. ट्रॅफिक आहे बघा. प्लेन झूम कर. विमान चालतोय काय? मग थांबलाय. हळूहळू चालतोय. सिद्धिविनायक मंदिर. ये लेग पीस ना. बापरे, अंडा. दोनों लेग पीस अलग. आता बघा आम्ही ह्या डायरेक्शनने आता परत पाठी चाललोय. तर सायन माटुंगाच्या मध्ये जेवढे काही सोशल मीडियावर फेमस प्लेसेस आहे ना ते आम्ही व्हिजिट केले. पहिलं तर ते थेरेसा हॉटेल, तिकडे बिर्याणी मिळत होती. तर तिकडे बघा ती पण बिर्याणी आम्ही पार्सल घेतलेली आहे. ओके. आणि पाऊस जास्त आहे ना त्याच्यामुळे आम्ही खाली उतरू शकत नाही. येस. आणि लोकेशन पण अशी आहेत ना की आपण प्रॅक्टिकली तिकडे लवकर जाऊ शकत नाही. पार्किंग, गाडीच्या पार्किंगमुळे मी सांगतोय. तुम्ही असे इंडिव्हिज्युअली आलात ओला उबेरने किंवा बाईकने आलात तर तुम्ही इझिली जाऊ शकता, पण गाडीवाल्यांना प्रॉब्लेम होणार. आणि दुसरं म्हणजे आता आम्ही परत, मला वाटतं हे कुठे आलोय, हे सायन आहे ना हे. येस. आम्ही आलो आता गुरुकृपा मध्ये आणि त्यांचं हे छोले समोसे भरपूर फेमस आहे. गुरुकृपा ओनली इन सायन. बेस्ट समोसा, बेस्ट प्युअर वेज ब्रँड. ओके. तर त्याचं सुद्धा पार्सल घेतलेलं आहे. कितीला पडलं काय पडलं ते आता खाताना सांगू, पण हे दोन्ही पार्सल घेतलं. तर लेफ्ट साईडला आहे बघा, राईट माझ्या साईडला आहे बघा ते हॉटेल. आता आम्ही ह्याच्यानंतर तिसऱ्या फेमस फूड स्पॉट कडे चाललोय. गुरुकृपा. हे बघा गुरुकृपा, हे बघा बरोबर माझ्या राईट साईडला इथे. मस्त आहे.
ते बघा तिकडे आहे ते सिंध पाणीपुरी हाऊस. ते बघा ते व्हिडिओ चालू आहे बघा वरती त्यांचा. हा फेमस आहे काय? हा त्यांची पण पाणीपुरी आपण घेतलेली आहे. हे बघा एवढूस हे आहे दुकान आहे एवढूस. पण बघूया आता टेस्ट करून बघूया ना. चाप समोरच्या बाजूला आणि दोन्ही सिंधीच आहे. दोन्ही सिंध पाणीपुरी हाऊस, हे पण सिंध पाणीपुरी हाऊस. पण वरती त्यांनी बघ हे लावलंय ते सुरू आहे बघ. टेस्ट केलेलं आहे बघ ते वरती टीव्ही सारखं चालू. हा दाखवते गाजर घेतलेलं पाणीपुरी पार्सल घेतली आहे ना. ओके. आता 3 वस्तू झाले टॉप. म्हणजे सर्व गोष्टी ह्या लाईनीतल्या आपण सर्व गोष्टी घेतल्यात ना. आता आपण हॉटेलमध्ये स्टे घेणार आणि तिथे सर्वांना खाऊन दाखवणार. चला खाऊचं सामान बघा सर्व घेतलेलं आहे आपण. चला कोणती लिफ्ट येते बघ. 3 लिफ्ट आहेत बघा. ही आली. चल 4th फ्लोर जा. 4th फ्लोर. वेलकम. आज आम्ही एकदम चांगला रूम घेतलेला आहे आमच्या स्टे साठी. परत एकदम मस्त भारी रूम आहे. येस या रूम मध्ये या. बेड कुठे आहे लेडीज लोकांचे? आमच्या दोघांचे बेड. वाव मस्त. येस इथे बेड आहे. इथे एसी आहे. इथे पाठी अशी लाईट्स आहेत मस्त. इथे पूर्ण मोठी विंडो आहे. ती विंडोच्या बाहेर आम्ही नंतर दाखवू तुम्हाला. आणि टीव्ही सुद्धा दिला त्यांनी. आणि इकडे टीव्ही आहे. वायफाय आहे. सर्वात इम्पॉर्टंट असतो ते असतो वॉशरूम. बेड आणि वॉशरूम. एंट्री केल्या केल्या आणि इकडे बघा इकडे की टॅग आहे त्यांचा. दाखव पाठी दाखव. येस इथे की टॅग आहे. ओके की टॅग केल्या केल्या आधी राईट साइडला वॉशरूम. लाईट लाईट कोणतं? आतमध्ये अजून एक होती ना. ओके. तर इकडे वॉशरूम एकदम मस्त क्लीन आहे. आणि मला वाटतं काजल तू चुकून क्लीनअपचं बटन दाबलंय. ते आता मुलं येतील तिकडे विचारायला की काय झालं. हा काजल. हा ते ज्या नाहीत तू ते दाबलंस ना. हा वाला नशीब. हा दाबला की तो मुलगा येणार साफसफाई. हे क्लीनअप आहे म्हणजे हा दाबलास की ते क्लिनिंगला येणार. म्हणजे सोयी करून दिलेल्या आहेत बघ सर्व व्यवस्थित. ओके. येस कपाट दाखव. काय कपडे बिडे ठेवायचे असतील आपले. लॉकर पण आहे. इकडे सोयीस्कर आहे सर्व. आणि इकडे मिरर आहे बघ मोठी. ओके. आणि छोटा आहे पण सगळे व्यवस्थित आहे. या सोयी असे म्हणजे साफ सुथरा आहे एकदम मस्त. हे आम्ही रिकमेंड करतो. आणि तुम्हाला पाहिजे तर इकडे बघू शकता. ते कंपनीचं नाव विस्टा स्यूट्स. कुठे आहे आपलं? हे वाशीला आहे. वाशीला. ओके. तर वाशीला हे कनेक्टिव्हिटी का घेतलं? कारण मग ताईकडे काजलकडे कुठेही जायला आम्हाला सोपं. बरोबर. चला आता तुम्हाला सांगतो हे जे आज मी जेवण घेतलेलं आहे सर्व. पहिलं आपण बिर्याणी घेतली. ती बिर्याणी कितीला पडली ते. नंतर आम्ही घेतलं समोसा, छोले समोसा. नंतर आम्ही घेतली पाणीपुरी. हे सर्व मी कोणी सबस्क्रायबरनी आम्हाला सांगितलेले आहेत या लोकेशन्स. आणि कोणते मी सोशल मीडियावर बघून घेतलेले आहेत. कारण ते भरपूर ट्रेंडिंगवर जातात. तर आपण पण ट्राय करूया असं आपल्याला वाटतं ना. आणि तोच रिव्ह्यू मग कसा आहे ते आम्ही तुम्हाला आता सांगतो. सर्व आता तिथून खायला जायचं म्हटल्यावर पाऊस आणि मेन म्हणजे गाडी पार्किंग. तुम्हाला चला या हॉटेलचं पण सांगतो. या हॉटेलचे मी सध्या 12 तासाचे 210 रुपये पार्किंगचे भरलेले आहेत. आणि जसं तास वाढेल, मी 24 आवर्स नाही घेतलं कारण 24 आवर्स काय 380 रुपये होतं. कारण आम्ही आता संध्याकाळी चेक इन केलंय बघा. आता वाजले 5-6 वाजलेत. आणि उद्या आम्ही सकाळी 10-11ला इकडून सोडणार. बोललो दे आणि एक्स्ट्राचे काय ते मी भरतो. म्हणजे ऑलमोस्ट माझे 300 रुपये कार पार्किंगचे इकडे आहेत. म्हणजे कार पार्किंग सुद्धा आहे बेसमेंट मध्ये. आणि हे मॉल मध्ये आहे वाशीच्या मॉल मध्ये.
मॉलमध्ये हा रूम आहे, एकदम छान आहे, मस्त आहे. आता तुम्हाला एक सांगतो, बुकिंगच्या अगोदर एक थोडेसे काय प्रॉब्लेम्स होतात ना ते सांगतो मी तुम्हाला. आता बघा, आम्ही हा कितवा रूम बुक केला असेल, मला वाटतं चौथा. फोर्थ. बरोबर आहे, फोर्थ. मुंबईमध्ये फोर्थ बुकिंग आहे, म्हणजे हा फोर्थ वेगा रूम आहे. ह्याच्यामध्ये काय झालं, जो मी थर्ड बुकिंग केली होती ना, ती एका रेसॉर्टला गेली होती आणि मी सर्व पैसे अगोदरच भरून टाकतो, म्हणजे ऍडव्हान्स पण भरतो आणि म्हणजे फुल अमाऊंट भरतो. आणि आम्ही बुकिंग केली तशी आणि त्या रेसॉर्टला गेलो. मी नाव नाही घेत त्या रेसॉर्टचं, पण त्या रेसॉर्टवाल्यांनी काय सांगितलं की आम्ही ऑनलाईन बुकिंग घेतच नाही. म्हणजे असे सर्व प्रकार पण घडतात. यामध्ये हॉटेलवाला पण राईट होता आपल्या जागी, कारण मग ते फेक आयडीज होतात. आणि मी एका वेबसाईट वरून बुकिंग केली होती, तर मी काय चिडलो बिडलो नाही. मी तिथे पण आमचं एक नुकसान झालं की आम्हाला तिथे रूम नाही मिळाला. बरोबर. मग आम्ही तिथे एवढं खूप लांब होतं ते, तिथे आम्ही गेलो रस्ता शोधत आणि जेव्हा तिथे असं वाटलं की जवळ आला, आता जरा बसून गप्प शांत, म्हणजे शांत राहूया जरा फ्रीली, तर गेलो तर काय, पप्पू पहिला पुढे गेला आणि त्यांनी तो अर्धा तास पावणा तास त्याला तिकडेच झाला. पप्पू येत का नाही, तर पप्पू आल्यावर आम्हाला हा प्रॉब्लेम सांगितला. म्हणजे एक सिच्युएशन सांगितली की कसं काय काय घडू शकतं ट्रॅव्हलिंग मध्ये. तर ते काय बोलले, तुम्ही आमच्याकडे डायरेक्ट बुकिंग करा, पण ऑनलाईन आम्ही बुकिंग करत नाही, कारण ते ऍप वाले आम्हाला पैसे पाठवत नाही, म्हणून मी ऍप पण सांगत नाही कोणता आहे तो. ओके. पण असे कंडिशन होऊ शकतात. तर आम्ही काय केलं, ठीक आहे, मग मी ऍप मध्ये फोन केलं की असं आम्हाला डिनाय करतात, तुम्ही माझे पैसे रिफंडला टाका. तर बोलले, त्यांनी परत 2-3 कॉल लावले, तर ते बोलले ऍट दी एंड नाहीच होत ना, मग ठीक आहे आम्ही रिफंड करतो आणि येणाऱ्या 10 ते 14 दिवसात तुमचे पैसे रिफंड होतील. मी त्यांना ओके बोललो, म्हणजे कंडिशन सांगितली, ह्याच्यात माझा लॉस नाही झालाय, पण अजून बघूया 10-15 दिवसांनी येतात झाले ना आपली त्या दिवशी. हा, मग काय करायला लागतं, मग त्या दिवशी आयदर तुम्ही डायरेक्ट बुकिंग करू शकता किंवा मग परत नियर बाय प्लेसेस मध्ये तुम्हाला शोधू शकता. पण 4 पैकी एकामध्ये असं झालंय, 3 बुकिंग सक्सेसफुल आहे. इव्हन ही सुद्धा मी ऍप मधूनच ऑनलाईन मध्ये ऍडव्हान्स पेमेंट नाही, फुल पेमेंट करूनच ही बुकिंग केलेली आहे. 3 सक्सेसफुल झालं, 1 नाही सक्सेसफुल झालं. ओके. म्हणजे एक सिच्युएशन सांगितली तुम्हाला की आपल्या बरोबर हे कसं काय घडलं. आणि आम्ही त्या दिवशी खूप दमलो होतो, कारण ते खूप खूप आतमध्ये होतं. आम्ही तर आता पण मी दमलेलो आहे, पण एक मजा येते की वेगवेगळे प्लेसेस एक्सप्लोर करायला. चांगलं बघून अजून म्हणजे खुशी येते, आनंद. दमलो तरी असं वाटत नाही की चांगलं वाटतं. 3 वेगवेगळ्या दुकानातून आपण सर्व आणलेलं. ओके. तर जे समोसा आणि पाणीपुरी हे आपल्याला, मला काल सबस्क्रायबर आहेत आपले चेंबूरचे, त्यांनी मेसेज केला होता. थँक्यू रिकमेंडेशनसाठी. आम्ही टेस्ट करू, मग आता रिव्ह्यू सांगू कसं आहे ते. ओके. तर हे बघा, इकडे नावात लिहिलं, त्यांच्या पेपरवर पण नाव लिहिलं आहे, थेरेसा बिर्याणी. ओपन कर, कशी आहे बघा. अजून हे बघा, केळीच्या पानात आहे. नाही ते राहू दे का, मी ह्याच्या खाली का ठेवलं आहे, आणि बघा सर्व पेपरही पण आम्ही खाली ठेवलेत, म्हणजे काहीला खाली लागणार नाही. तर बिर्याणी कशी आहे बघा. ओके, ओपन कर. येस. तर भात आहे, बिर्याणीचा भात आहे, म्हणजे आपण चिकन भात कसा असतो तसा आहे. अंडा एक बॉइल्ड आहे, चिकनचे पीसेस आहे, आणि त्याच्यासोबत काजल एक लेग पीस उचल. हां, एक बाजूला घेतो मी, हा त्याच्यावरती ठेव. ओके. आणि हे ओपन कर. तर असा कॉम्बो आहे बिर्याणीचा त्यांच्याकडे, म्हणजे हां नाही बरोबर आहे, दिसतं हे बघ, हे असा कॉम्बो आहे, समजलात काय. आणि मग म्हणाल की दुसरा लेग पीस तो मी एक्स्ट्रा घेतला. ह्याचे मी प्राईस सांगतो तुम्हाला. ह्या बिर्याणीची प्राईस मला पडली काय असेल काजल, गेस कर. अशी जर आपण घ्यायला गेलो तर कितीला असेल? 250, 300, 400 रुपये अशी असणार ना. ही फक्त 170 रुपयाची बिर्याणी आहे. येस, 170 रुपयामध्ये एक लेग पीस, एक बॉइल्ड अंडा, एक मला वाटतं चिकनचा 1 पीस आहे का 2 पीस माहिती पडेल, आणि भात. ओके. आणि आम्ही एकच का घेतली, परत सर्व फेकण्यात जातं, एक्स्ट्रा होतं आम्हाला. तिथे मी बोललो पण हे खाऊ शकतो ना. तर हे लेग पीस बघा केवढं मोठं आहे, आणि हे ओनली 60 रुपीजला पडलं तिकडे. म्हणजे सिंगल लेग पीस पण तुम्ही असं जाऊन घेऊ शकता 60 रुपीजला. 120 रुपये खाल्लं तर पोट भरलं. ओके. नेक्स्ट आपण येतो, हे सिंध पाणीपुरी आपण घेतलेली आहे, ती आपल्याला 40 रुपीज एक प्लेटची पडली आहे. तिखा पाणी मिठा पाणी आपण असा घेतलेला आहे. ओके. आणि मग समोसा घेतला आहे, त्यांचं नाव काय आहे, गुरुकृपाचा छोले समोसा फेमस आहे. ह्याच्यात काय काय आयटम आहे बघ. हे काय आहे, कांदा वगैरे असेल. येस, हे आपल्याला छोले दिलेले आहे बरोबर. छोले आणि समोसाची साईज दाखव. 2 समोसे येतात. वा वा वा, 2 समोसे, छोले, आणि ह्याच्यात आपल्याला दिलेलं आहे सर्व. त्यांनी आपण दाखवूया, प्रत्येक गोष्ट दाखवूया काय काय घेतलेलं आहे. सॅलड दिलेलं आहे. ओके. आणि हा छोले समोसा मला 72 रुपीजला पडला. 2 समोसे आणि छोले, हे पूर्ण सेट
हा 72 रुपीजला पडला. पाणीपुरी 40 रुपीज आणि ते 170 रुपीज. हो. ओके. इथे समोसा बघा आम्ही चुरला आहे आणि त्याच्यावरती छोले टाकतोय ना. येस, हे असे छोले देतात त्याच्यावरती. येस, आणि ते चमच्यानी खायचं. येस. आता आम्ही सर्व खातो, कारण खाताना कसं दाखवणार, तर खातो आणि मग तुम्हाला सांगतो सर्व व्यवस्थित आहे ना. आता आम्हाला जास्त भूक लागली आहे. येस. चला, आमचं रात्रीचं जेवण आलेलं आहे. परत मी काहीतरी वेगळा मागवलेला आहे. जे आम्ही घरी नाही खात ते आम्ही बाहेर खातो, कारण बाहेर आलं तर बाहेरच खाल्लं पाहिजे. बाहेर येऊन चपाती भाजी नाही खाल्ली पाहिजे. आणि तशी भेटत पण नाही ना. येस, आम्ही आता त्या गोष्टी मागवतोय जे आम्हाला खायचे होते, पण आम्ही रत्नागिरीमध्ये खाऊ शकत नव्हतो, कारण तिकडे ते स्टोअरच नाहीयेत. बरोबर. मुंबईचे स्टोअर ते मुंबईलाच आहे. रत्नागिरीला पण आता अपडेट झालंय, पण मुंबईला भरपूर स्टोअर आहेत जे आपल्याला पाहिजे असतं. जसं माझ्या या हातात आहे बर्गर, आणि ते पण मला मागवलं आम्ही बर्गर किंग मधून, आणि इथून मम्मीसाठी मागवली आहे मी स्पेशल व्हेज रेस्टॉरंट मधून जेवण. पण ते बिर्याणी आहे, पण ती व्हेज पनीर बिर्याणी आहे. ओके. आणि ह्याच्यात तुझ्यासाठी पण बर्गर, ते 3 बर्गर आहेत आणि 1 बिर्याणी आहे. ओके. तर त्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो बघा. आज आमचा स्टे, आम्हाला हा रूम भरपूर आवडला. आणि माझ्यासाठी बघा बेड इकडे लावलेला आहे. पण सर्व तुम्हाला वायरिंग दिसते, वायरिंगचं काम. मी इलेक्ट्रिशियन बनलो इकडे वाटतं आज. सर्व बघा, माझं एडिटिंगचं काम सुरूच असतं आणि ह्यांचं इथे टीव्ही बघण्याचं काम सुरू असतं. टीव्हीचा आता सिग्नल गेलाय. टीव्हीचा आता सिग्नल गेला, कारण मला वाटतं बाहेर भरपूर पाऊस आहे. कसं समजलं, हे पूर्ण रॅपर ना भिजलेले आहेत. ओके. तर तो आपल्या रुमाला खाली टाकायला. येस. आता तुम्हाला मी आता काय काय ऑर्डर केलंय ना ते दाखवतो. बघा, फक्त फिरण्याची मजा नसते, बाहेर खाण्याची पण मजा असते. पण पाऊस, आणि आम्ही आता मम्मी नॉर्मल ड्रेसवर, मी बघा स्विमिंग पूलच्या कपड्यांवरती आहे, काजल आमची गाऊन वरती आहे तिकडे. तर कसं बाहेर जायला कंटाळा येतो पावसातून. आता आलो होतो उद्या एकदाच, कारण दिवसभरात ड्रायव्हिंग करून करून दमायला होतं. फिरून फिरून दमायला होतो ना, गाडीत बसून पण दमायला होतो. येस. तर आता परत आम्हाला उद्या, आम्ही दर दिवशी एक हॉटेल चेंज करतोय. कोणत्याच हॉटेलमध्ये 2 दिवस का नाही राहते, कारण आम्हाला सर्व अनुभव घ्यायचा सर्व एरियातला. आता हे वाशीला आहे, तर तुम्ही लगेच गेस करू शकता की आम्ही वाशीचं काय एक्सप्लोर करणार आहे. वाशीमध्ये सर्वात फेमस काय आहे, काय सर्वात फेमस. मी आता ते एक वर्ड पण घेतलं तरी तुम्ही ओळखाल ती वाशीमध्ये काय फेमस आहे. ते आम्ही उद्या बघायला जाणार, जस्ट आमच्या बाजूलाच आहे वाशीच्या. ओके. तर सुरुवातीला काय दाखवू, बर्गर दाखवू का तुला बिर्याणी दाखवू? बर्गर दाखव. बर्गर. तर प्लेटी घे, तुला पेपर घे. येस, पण दाखव हे असते त्या रॅप मध्ये असतील ना. तर बर्गर बघा कसं मागवते, टिश्यू पेपर दिलेले आहेत. त्यासोबतच बर्गर नंबर 1, हे बर्गर नंबर 2, हे दोन्ही नॉनव्हेज आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे मम्मीचा व्हेज बर्गर. ओके. तर त्यांना कसं माहिती की मला सॉस काय आवडत, का ते चुकून 2 सॉस दिलेले आहेत. एक तुला सॉस घे, एक काजलला सॉस देऊया. मला सॉस नाही आवडत, मी सॉस बीस का नाही टाकत, मग ती चव जाते त्याची. बरोबर. त्याची रिअल चव घेतली पाहिजे. समजलं की तू सॉस खात नाही. म्हणजे आतून समजलं त्यांना. बघा, मी ऑर्डर मध्ये काय लिहिलं नव्हतं. एक आलेला मम्मी तुला, हे बघ काजल दाखव, एक रायता, त्यासोबत सॅलड आला असेल, पापड आलेला आहे. पापड पण व्यवस्थित आलेला आहे. येस. आणि इकडे आलेली आहे पॅकिंग करून पापड आलाय बघा, बिर्याणी. हे बघ, ते पाव बघ कसं आहे. आणि चिकनचे ते पॅटीसच वेगळे असतात बघ, मायोनीज, कांदा आणि पॅटीस. हे आहे बर्गर किंगचं हे, आणि हे आहे हे क्रिस्पी आहे, आणि हे नॉर्मल आहे बघ. हे मम्मीला ना आम्ही कधी पण सिलेक्ट करताना व्हेज रेस्टॉरंट सिलेक्ट करतो, आणि मम्मीचा ऑर्डर वेगळा मागवतो बघा. ओ वाव, मस्त वाटते ना. जरा या जवळ या, बघितलात का जवळ त्याच्यासाठी. येस. तर आता आम्ही असा खातो, आणि खाऊन झाल्यावर तुमच्याशी बोलतो. चम्मच आहे त्या पिशवी मध्ये. बजरंगी भाईजानचा लास्ट शॉट, जेव्हा ती मामा मारून बोलते ना, एकदम इमोशनल शॉट आहे ना तो. हा पिक्चर आम्हाला भरपूर आवडला. जे रॅन्डम लागतो ते आम्ही बघतो. त्याच्यातलं गाणं मस्त आहे ना, भजन सुंदर असतं. भर दो मेरी झोली, भर दी आपकी झोली, आप खाओ तो सही. एकदम छान आहे. कसं आहे ते, मस्त मस्त. पनीर बिर्याणी खूप सुंदर आहे. तुम्हाला जर स्पेशल इकडच्या वाशीच्या सर्वात चांगल्या व्हेज रेस्टॉरंट मधून मागवलेलं आहे. काजू पण आहे त्याच्यामध्ये. काजू आहे, होय. हो. येस. आणि काजल, बर्गर कसा आहे?
चांगलं आहे. काजलला मी जो सर्वात चांगलावाला बर्गर आहे तो मागवला. ते आतलं दाखवलं ना आपण, ते भाजी बिजी पण आणि ते चिकन आहे. आणि मम्मीने व्हेज नाही खाल्ला, तो मी खातोय बघा. असं काय, मी माझंवाला खाल्लं आणि हा दुसरावाला. बिर्याणी अशी आम्ही एन्जॉय करतो सर्व. ओके, असं आमचं काम पण सुरू असतं सर्व. माझं बेड आणि टी व्ही. आता ए सी ऑन आहे काय? नाही, बंद आहे ए सी. जेव्हा पाहिजे तेव्हा चालू करतो आहे ना. एकदम रूम बिम व्यवस्थित आहे, सफिशियंट आहे, चांगलं आहे. आता आम्ही खाणार, झोपणार आणि उद्या परत तुमच्याशी बोलणार फिरायला. असं तरी तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये गेलात ना, रूम बुक केला तर 2 प्लेटी जरूर न्या. 2 प्लेटी 2 चमच्या. हा, हॉटेलमध्ये. पण होमस्टेमध्ये असेल तर सर्वांच्याकडे ताटा आमच्याकडे असतात. कोणाच्याही घरी होमस्टेमध्ये असतात. कधी पण पार्सल घेतला तर. हो बरोबर. तर आपल्याला आता प्रॉब्लेम झालाय ना, कसं मी सांगते. पण मी आणत होतो. तू आणत होता, आम्ही नाही आणते. येस, चला जेवा जेवा.